गुड मॉर्निंग एवरीवन। हेलो सर, मॉर्निंग। सो यस्टरडे आई हैड गिवन वन एग्जांपल फॉर द प्रैक्टिस। सम स्टूडेंट हैव मेड अ प्रैक्टिस एंड शेयर ऑन माय व्हाट्सएप। सो लेट अस रिपीट द सेम दोज वर नॉट कंप्लीटेड फॉर देम। Okay, this is the example. Now front two direction is left or right? I think it is left, no? Yes sir. Front two direction left dile ki right dile? Left la dile sir. Okay. Now tell me dimensions. Circle dimension you tell. So what is the diameter here? 15. Kiti lele? Hello? Awaaz yetoy maza sarvanna? Yes sir, he 15 hai and bahar cha 25 sir. ओके okay.
how much this is? 50. So what is the height of this plate, vertical plate? Kitli height? 60. Then length. What is the length of the object that we have to calculate? No. This is 20. This is also 20. Whether this dimension is given, the base plate should have height delay. 20, sir. It is 20. Ajun kay vegla dimension delay. डायमेंशन राहिले का अजून कुठलं? नो सर. ओके ओके नाउ विल स्टार्ट. 40 सर. हाइट इज 40 सर. 60 च्या पुढे सर. व्हिच हाइट? इतली. हा यस सर. ओके this is 40. Okay. Now we'll start the solution. Okay. So here the front view will come in which quadrant? Beside the location of the views, front view, top view, and side view. Front view could be in the which quadrant? Am I audible? First quadrant of me, sir. Front view will come in first quadrant. Front view will come in first quadrant. And the top view will come in which quadrant? Top view fourth quadrant and side view second quadrant. Okay. Then find out the maximum length, height and width of object. So length of object is, what is the maximum length? L is equal to L is equal to, so total height length is 75 plus 20, 95. So 95 is the length. Next, height of object. So total height is 80 mm. See how it is calculated. This is total 60 plus 20. 60 plus 20, 80. Then width. See width means what? This is perpendicular to length. Length la perpendicular asnare, width asnare. So what is the width here? Kiti anar? 50. It is 50 mm. So width is 50 mm. Okay. Now let us start preparation of box. Front view, top view, inside view box.
Okay, once now we have to start. Length is 95. I will mark length 95 mm. Then height is 80 mm. Now take projections in the top view. So for the top view, length and width is considered. So length as it is from the front view. Then what is the width here? 50 mm. Then 45 degree angle, you can take 45 degree angle. So project the top view box. Project the front view box. Now it in the side view box, dimensions not required to take into consideration. Just simply match the box of the front view and top view. So you will get the side view box. Let us start. बघा ज्यांनी सॉल्व केले नाही लक्ष द्या एकदम प्रॉपरली. तर फ्रंट व्ह्यू मध्ये तुम्हाला हा एल शेप दिसतोय सुरुवातीला. एम आय राईट? एल शेप इज विजिबल फ्रॉम द फ्रंट व्ह्यू एज वेल एज हा जो स्लॅन्ट प्लेन आहे. कॅन यू सी द कर्सर? मी कर्सर मूव्ह केला बघा त्याच्यावरती. हॅलो. सो इट इज अ स्लॅन्ट, म्हणजे थोडस तिरकं दिसतंय. पण ज्यावेळेस तुम्ही फ्रंट न बघाल त्यावेळेस एक पूर्ण प्लेन दिसेल, म्हणजे ज्यामध्ये वन आणि टू असे दोन प्लेन तुम्हाला दिसतील रेक्टॅंग्युलर वर्टिकल. सो दिस इज फ्रंट व्ह्यू. देन टॉप व्ह्यू, व्हॉट द टॉप व्ह्यू पोर्शन, वन टू थ्री, तिचे टोटल तीन प्लेन दिसतील तुम्हाला. ओके, प्लस हे बॉटमचं प्लेन असेल की त्याच्यामध्ये सर्क्युलर आर्क दिसेल तुम्हाला, प्लस वन इनर सर्कल, दॅट इज अ कॉन्सन्ट्रिक सर्कल. दिस इज व्हॉट द टॉप व्ह्यू. देन साईड व्ह्यू, ज्यावेळेस साईडनं बघाल त्यावेळेस यू विल गेट अ रेक्टॅंगल. हा जो सर्क्युलर पोर्शन दिसतो तुम्हाला, टॉप न सर्क्युलर दिसतोय पण साईडनं सर्क्युलर दिसणार का? वेन यू लुक फ्रॉम द साईड व्ह्यू, ते साईड व्ह्यू बघितल्यानंतर ते सर्क्युलर दिसेल का रेक्टॅंगुलर दिसेल? हॅलो, जस्ट लुक ॲट, आय विल यूज दिस इज द सिलेंड्रिकल पोर्शन. ओके, नाऊ लुक फ्रॉम द फ्रंट, हाऊ इट विल लुक, काय दिसेल तुम्हाला फ्रंट व्ह्यू ना? इज इट सर्क्युलर दिसेल? रेक्टॅंग्युलर. परत तुम्ही साईडनं बघा, साईड वरून काय दिसेल? अगेन रेक्टॅंग्युलर. बट वेन यू ऑब्झर्व फ्रॉम द टॉप, टॉपनं काय दिसेल? सर्कल. सर्कल मीन्स व्हॉट? इट इज सर्क्युलर पोर्शन. आता इथं तुम्ही हा सर्क्युलर पोर्शन आहे, टॉप न तुम्हाला सर्क्युलर दिसतोय, मग साईड व्ह्यू ने कसं दिसणार तो? रेक्टॅंगुलर दिसणार. परत फ्रंट व्ह्यू ने कसं दिसणार? रेक्टॅंगुलर दिसणार. सो ड्रॉ अकॉर्डिंगली. सो आय होप दिस इज अ रेक्टॅंगुलर प्लेन वेन यू लुक फ्रॉम द साईड व्ह्यू, प्लस दिस वर्टिकल प्लेट. दिस वर्टिकल प्लेट इज विजिबल. ओके, सो वन्स युअर इमॅजिनेशन क्लिअर दॅट फ्रंट व्ह्यू, टॉप व्ह्यू, साईड व्ह्यू, देन यू हॅव टू स्टार्ट ऍक्च्युअल ड्रॉइंग. आता ड्रॉय करायला चालू करूया आपण. सुरुवात फ्रंट व्ह्यू पासून चालू करतो. कुठून चालू करायचं? यू कॅन स्टार्ट फ्रॉम लेफ्ट बॉटम पॉइंट ऑर राईट बॉटम पॉइंट, कुठल्याही पॉइंट पासून चालू केलं तरी चालतंय. सो आय विल स्टार्ट फ्रॉम द लेफ्ट बॉटम पॉइंट. सो व्हॉट इज द टोटल लेंथ हिअर? 95 मार्क करणार आहे आता.
95 आपण झालं नाही ना एक्झाम्पल क्लास मध्ये फक्त डिस्कस केलं कसं सॉल्व्ह करायचं का झालंय हॅलो हॅलो एम आय ऑडिबल यस सर यस सर हे मी सॉल्व्ह करून दिलं नाही एक्झाम्पल कधी लय सॉल्व्ह नाही केलं सर ओके वी विल सॉल्व्ह नाउ सो लेंथ ऑफ दिस ऑब्जेक्ट इज 95 आय हॅव मार्क्ड इन द फ्रंट व्ह्यू देन मूव अपवर्ड व्हॉट इज द हाइट ऑफ दिस प्लेट 20 mm मग 20 mm वरती जायचं देन मूव टुवर्ड्स लेफ्ट हाऊ मच डिस्टन्स 95 मायनस इकडचं 20 वजा केलं तर किती जाणार आपण 75 जाणार सो 75 डिस्टन्स यू हॅव टू मूव टुवर्ड्स लेफ्ट ओके देन आता तुम्हाला ह्या पॉइंट पासून वरती जायचंय कारण हे रेक्टॅंग्युलर प्लेन प्लस वरच 20 चं दिसतंय पण त्याचं डायमेन्शन कसं फाइंड करणार बघा हाऊ वी कॅन फाइंड आउट टोटल इज 60 बघा टोटल 60 दिलेलं आहे हाईट इथं आणि खालचा बॉटमचा प्लेटचा 20 म्हणजे टोटल 80 जायचंय तुम्हाला सो दिस इज ऍक्च्युअली 80 ओनली आलं का बॉटम पासून तुम्ही किती गेला वरती 80 mm गेला कारण हे खालचं 20 mm आहे आणि हे एवढा पूर्णपणे हाईट 60 आहे 60 + 20 = 80 झाला नाव जे तुम्ही लेफ्टला गेलेला आहे किती 60 mm गेले लेफ्टला तिथून तुम्हाला वरती जायचंय वरती किती जायचंय 60 जायचंय सो व्हॉट आर द रिमेनिंग इज 60 ओनली देन क्लोज दिस बट दिस लाईन इज ऑल्सो विजिबल फ्रॉम द फ्रंट व्ह्यू ही जी दिसते लाईन तुम्हाला कर्सर बघा मी मूव केलेला आहे ही जी लाईन तुम्हाला फ्रंट व्ह्यू दिसते किती वरती येतो 40 mm मग काय करणार इथून 40 मार्क करणार इकडे असं आणि हॉरिझॉन्टल लाईन मार्क तर बऱ्याच जणांनी इथे डॉटेड लाईन दाखवली कुठून डॉटेड लाईन काढली मला माहित नाही कारण ते तुम्हाला फ्रंटने बघितल्यानंतर ही लाईन पूर्ण दिसते ना डार्क एक आणि दोन बघा हे वरची टॉपची नंतर ही दुसरी अशा दोन लाईन तुम्हाला दिसतात सो दिस इज व्हॉट द फ्रंट व्ह्यू जी क्लिअरली विजिबल आहे ती मी या ठिकाणी ड्रॉ केलेला आहे हिडन पोर्शन इनविजिबल पोर्शन आपण सगळ्यात लास्ट काढायचा पहिला विजिबल सगळं क्लिअर करून घ्यायचं नंतर मग इनविजिबलचा विचार करायचा नाउ विल कम टू द टॉप व्ह्यू आता टॉफी काढताना काय जण गडबड काय करतात हा जो काही सर्क्युलर प्लेट आहे सेमी सर्क्युलर प्लेट आहे ते तुम्ही असं व्हर्टिकली काढताय हॉरिझॉन्टल न काढता व्हर्टिकली याचा अर्थ असं होतंय की तुम्ही फ्रंट व्ह्यू असं सरळ इमॅजिन करताय आणि परत टॉफीला काय करताय त्या ऑब्जेक्टला रोटेट करताय गेटिंग माय पॉइंट जसं तुम्ही फ्रंट व्ह्यून ऑब्जेक्टला होल्ड केलेला आहे फ्रंट व्ह्यून जसं तुम्ही बघणार ऑब्जेक्टला होल्ड केलाय तसंच काय करायचं टॉपी बघत खाली यायचं लक्षात ठेवा मग ही जी सर्क्युलर प्लेट आहे सेमी सर्क्युलर प्लेट ही हॉरिझॉन्टल होईल का व्हर्टिकल होईल इमॅजिन केल्यानंतर तुम्ही असं फ्रंट व्ह्यून पुढे चाललेला आहे बरोबर मग तुम्ही टॉफी बघताना काय करा जर कन्फ्युजन होत असेल तर मेक इट स्ट्रेट त्याला सरळ करा मग सरळ केल्यानंतर काय होईल ते पूर्ण ऑब्जेक्ट असा स्ट्रेट होईल बघा आता असं दिलेलं आहे